बारावीची सुरुवातच झाली आमच्या ऑनलाईन क्लासेस आणि आम्हाला न्यू तरे शिकपाचे एक अनुभव मिळो. टीचर्सांनी ऑनलाईन ऑफलाईन शिकोवपाक खूप मेहनत घेतली. माझ्या अभ्यासाबाबतीत सांगपाक म्हटलें हांव म्हजो अभ्यास म्हज्या टायम टेबला प्रमाणे करी आणि म्हजो अभ्यास हांव म्हाका जाय तशें करी. म्हजो अभ्यास सेट आसा तसो हांव करी आसली. एकूच श्लोक याद जाता. कार्ये कर्माणि निवृत्ते यो बहुद्यपि साधे पूर्व कार्ये अविरोधेन सकार्यं कर्तुमर्हति. म्हणजे कर्तृत्ववान मनशाचे ते एकूण ताचो हें आसा भितर की सगळीं कामां वेगवेगळी कामां वेगवेगळ्यो जबाबदाऱ्यो सांबाळटा. पूण हे सगळें करीत आसतना आपलो जे मुख्य काम आसा तेका अंतिम ध्येयापर्यंत पावयता अशा व्यक्तिमत्वाचो म्हणजे खऱ्या अर्थान कर्तृत्ववान व्यक्तीचो हांगा ह्या सगळ्या माध्यमांतल्यान म्हाका दिसता तांचो सत्कार आसा. या गावात कृतज्ञता व्यक्त करावी, सन्मान करावा, सत्कार करावा अशी अनेक माणसं असतात आणि त्या गावात कौतुक करावं, अभिनंदन करावं असे विद्यार्थी असतात. तो गाव अत्यंत श्रीमंत असतो असं मी नेहमी मानतो. एक इथं लक्षात घेऊया, आपण श्रीमंत असं म्हणत असताना श्रीमंती धनद्रव्यानं आपल्याकडे बोलण्याची प्रथा आहे. वास्तविक तसं नाही आहे. श्री म्हणजे यश, समृद्धी, संपत्ती, ज्ञान, विद्या आणि सगळं काय श्रीमध्ये सामावलेलं आहे. एक आपण थोडासा डोळे मिटवून आपण ती श्री जर डोळ्यांसमोर ठेवली तर आपल्याला कुठंतरी त्यामध्ये गणपतीचं रूप दिसेल. त्याच श्रीमध्ये वीणा पुस्तक धारिणी सरस्वती दिसेल आणि त्याच श्रीमध्ये कमळावर बसलेली लक्ष्मी पण दिसेल. आपण आपल्या पत्रामध्ये आता सगळं बदललेलं आहे. आता पत्र वगैरे काही नाही आहे, परंतु पत्रामध्ये आपण श्रीयुत असा शब्द वापरत होतो आणि ती श्री म्हणूनच फार महत्वाची आहे असं मला वाटतं आणि त्या अर्थानं मी श्रीमंत हा शब्द वापरला, केवळ धनद्रव्य नव्हे. मित्रांनो, एक गोष्ट आपण लक्षात ठेवूया की आमच्या माझ्या वयाच्या नव्हे, माझ्या नंतरच्या आपल्यापैकी बऱ्याच लोकांच्या शिक्षणाची सुरुवात ही श्रीनं झालेली आहे असं मला वाटतं. आम्हाला श्री गणेशाय आम्हाला श्री शिकवत होते आणि ती श्री किरण काडे पेटे पेटी पाटी आणि काडी असं म्हणतो, ती घेऊन श्री चिरायची आणि शिरी शिरी चिरी चिरी अशा पद्धतीनं ती श्री समजून घ्यायची. मित्रांनो, माझं एक महत्वाचं हे आहे की ही श्री जर आपण समजून घेतली तर आपल्या जीवनात कधीही कशाचीही दगात पडणार नाही. अडचणी असतात, समस्या असतात, सांसारिक, प्रापंचिक, व्यावहारिक, आर्थिक सगळ्या प्रकारच्या, परंतु या सर्वांच्या मध्ये कुठंतरी आपण त्या श्रीचं, मी उपासना असाही शब्द वापरतो, ती जर झाली तर आपण निश्चितपणे अनेक व्यथांवरती, अनेक समस्यांवरती विजय मिळवू शकू असं मी नेहमी सांगत आलेलो आहे. पांघरून पांघरून देतात, झोप नाही देऊ शकत. शाळा कॉलेज शिक्षण देतात, ज्ञान नाही देऊ शकत. आणि समाज आपल्याला कसं वागावं, काय करावं हे सगळं शिकवतो, पण संस्कृती नाही देऊ शकत. ती संस्कृती या श्रीमध्ये सामावलेली आहे आणि त्या संस्कृतीची जर आपण उपासना केली मी तेच करतो आहे. माझ्याबद्दल सांगितलं, आमच्या सावळीकरांनी काही गोष्टी सांगितल्या, पण मी सांगतो त्या संस्कृतीची उपासना म्हणजेच ती संस्कृती आपण स्वतःमध्ये लिहून घ्यायची अशा पद्धतीनं की त्यामुळं आपल्या
आनंद आणि समाधान या दोन गोष्टी मिळू शकतात. ह्या संस्थेन म्हाका एक बरें शिकयलें की खंय जर तुजो पराभव जर जालो त्या पराभवांतल्यान परत वयर सरप, पडलो तरी परत वयर सरप, हें जें म्हाका शिकयलें तें ह्या संस्थेन शिकयलें. आयचो हो प्रसन्न सोहळो आसा, प्रसन्नता सोहळा म्हणजे प्रत्येक मनशाक म्हणजे आपण जो खंय जो आसा तो आज हांगा जो उबो आसा तो कोणाच्या सपोर्टान आसा किंवा खंय ना खंय तरी आपणाक प्रत्येकाचें आपणाक मार्गदर्शन लाभलें आसता किंवा खंय ना खंय तरी तेणे आपणाक मदत केली आसता किंवा काळात फुडल्या येणाऱ्या काळात ती मदत तुज्या कडल्यान जावंक शकता. म्हणजे कशी कटुता म्हणटा ती कोणा कडेन दवरप ना हें हांव ह्या संस्थेंतल्यान शिकलो. हें हांव शाळेंतल्यान शिकलां. आयचो जो कार्यक्रमाचो स्वरूप जें आसा तें म्हाका आतां नरेंद्र सरान सांगलें की हो एक प्रसन्नता सोहळो म्हणून. आमकां अशें दिशिल्लें की आज बरवेसराचो आज लास्ट डे, पूण अशें जालें की आज लास्ट डे 31 तारखेक लास्ट डे म्हणजे बरवेसर निवृत्त जाता त्या निमतान ताका एक भेट दिवप ह्या निमतान थोडोसो म्हणजे ताका ताच्या खातीर आमी आयल्या आसा ही संस्था आसता आनी येदो व्हडलो कार्यक्रम म्हण म्हाका खरेंच खबर नाशिल्लें बरवेसर. खरोखरच खूप बरे दिसले अशाच प्रकारचे आणि खास करून आमचो 4 सप्टेंबर दिसा आमचो कार्यक्रम आसतलो तातूंत 3 व्यक्तींचे सत्कार आसतले. मेन म्हणल्यार आमच्या शाळेचे जे विद्यार्थी माझे शिक्षक भगीरथ शेट्ये सर तांचो एक आसतलो ते आमच्या गोवा बोर्डाचे चेअरमॅन जाले. मागीर आमचे निवृत्त प्रिन्सिपल बर्वेसर तांचो आसतलो आणि बगडी सर आमचे आसा पूर्व काही कारणासाठी बिकॉज ऑफ कोविड-19 आम्ही त्यांचा सत्कार त्यांना आदर्श शिक्षक पुरस्कार जो मेळ्ळो तो उरला तांचो बी आसतलो. आणि पुनश्च एकदा सगळ्या चेअरमॅनच्या वतीन आमचे बर्वेसर जे आसा ते कायद्या 31 ऑगस्ट 2021 ते रिटायर्ड जाता. फक्त ते अशें म्हणटा की कायद्यान रिटायर्ड जाता but you not get a retirement. You have to do lot of work for this संस्था. आमकां तुमचे सदांच सहकार्य लागतले. फक्त तुमकां फक्त 60 वर्सां जाली म्हणून फक्त एक डिपार्टमेंटान तुमकां निवृत्ती मेळटा. पण तुमचे जे आमकां आशीर्वाद सहकार्य